वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत फिश फ्राय रेसिपी। या फिश फ्राय रेसिपीसाठी मी हा साल्मन माशाचा वापर करणार आहे आणि हा मासा हेल्दी का आहे, कारण की याच्यामध्ये ओमेगा 3 आहे जे आपल्या हृदयासाठी खूप चांगलं असतं। ह्याच्याने आपलं कोलेस्ट्रॉल वाढत नाही। तर आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया। आधी मी हा मासा ह्याच्यामध्ये पूर्ण काढून घेणार आहे। आता आपण आपलं सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकून घेऊया। आधी आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ। ही मी 1.5 चमचा काश्मीरी चिली पावडर घेतलेली आहे। ही मिरची पावडर तिखट नसते। हे मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे। ही मी 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि आपण हा गरम पाण्यामध्ये चिंच टाकून मी हा चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे। तर आपण आता त्याच्यामध्ये तो टाकून घेऊया। तुम्हाला जर चाट मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता। ह्याच्यामध्ये कोकणात कोकम वापरला जातो, तो सुद्धा खूप छान लागतो। आणि आपण आता ना ह्याच्यामध्ये थोडी ही कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि थोडी आपण गार्निशिंगला ठेवूया। आता मी हे सर्व साहित्य त्याला छान चोळून घेणार आहे। मॅरिनेट पूर्ण करून आपण हे अर्धा तास ठेवणार आहोत। याला जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही, आपण हा लगेच फ्राय करणार आहोत। चिंचेचा कोळ हा सगळीकडे लावून घ्या चांगला। आपण हा मासा आता मॅरिनेशन साठी ठेवून देऊया अर्धा तास। आता आपला अर्धा तास झालेला आहे। आता आपण आपला मासा फ्राय करून घेऊया। आता मी याच्यामध्ये हे तेल टाकून हे गरम करून घेते। तेल आपण आता फ्राय करायला सुरू करूया। हे बघा, याच्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्यात तुम्हाला हवं तर तुम्ही थोडा रवाही टाकू शकता। आपल्या मॅरिनेशन मध्ये आपली कोथिंबीर अशी छान चिकटली आहे त्याला, आणि ते दिसतानाही खूप सुंदर दिसणार आहे। आता मी ह्याच्यामध्ये घोळवून घेते छान मासा। आपण याच्यामध्ये हा छान मासा घोळवून घेऊया आणि मग आपण तो गरम गरम तेलात सोडणार आहे। आपलं तेल गरम होते। हा मासा ओव्हन मध्ये सुद्धा बनवला जातो। तुमच्याकडे जर फॉईल असेल तर तुम्ही ती किचन फॉईल मध्ये रॅप करून सॉल्ट आणि पेपर टाकून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते ते। आपण आता ते तेलामध्ये टाकून घेऊ। कोणाला जर रावस मासा माहित असेल तर त्या माशाची चव आणि या माशाची चव सेम लागते। मासे हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात। आपण आता हे छान फ्राय करून घेऊया। आपण हा सर्व बाजूनी छान शिजवणार आहोत। आपण हे असे उलटे करून घेऊया। आपला मासा छान फ्राय होतोय। आपण ते चारी साइडने छान फ्राय करून घेणार आहोत। बघा, आपण हा असा छान लाल करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत। गव्हाचं पीठ सुद्धा लावून फ्राय करतात, मी तांदळाचं पीठ वापरलं आहे। छान भाजून घेतलेला आहे तो। आपण आता सर्विंग प्लेट मध्ये आपण काढून घेऊया।
आपले फ्राय मासे आता तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की घरी ट्राय करा आणि मला तुमची रेसिपी शेअर करा. थँक्यू सो मच.